1 2 3 4 5 6 7 8 रेडी चेंज करूया पहा राईट लेग घ्या 1 2 3 4 5 6 7 8 easy ready and 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 समजलं सेकंड स्टेप राईट लेग 1 2 3 4 या 4 झाल्यावर लेफ्ट लेग 5 6 7 8 करा पहा ही सेकंड स्टेप कशी करायची उजवा पाय घ्यायचा आणि 1 2 3 4 5 6 7 8 रेडी राईट लेग 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 करूया दोन्ही करूया फर्स्ट and लगेच सेकंड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 समजलं आता या दोन स्टेप 3 वेळेस रिपीट करूया जागेवर आलं अगेन नी अगेन साइड अगेन नी अगेन साइड समजलं आजच्या दोन स्टेप 3 वेळेस रिपीट करूया रेडी अँड राईट लेग 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप समजलं ओके सेकंड स्टेप दोन्ही हात घ्या 1 2 3 4 आणि राईट ला घेऊया हात 5 6 7 8 दोन्ही हात घ्यायचे पहा 1 2 3 4 राईट अँड लेफ्ट इझी रेडी 5 6 7 8 1 2 3 4 राईट लेफ्ट 3 वेळेस करूया 3 वेळेस रेडी 3 वेळेस and 5 6 7 8 1 2 3 4 right left 1 2 3 4 right left 1 2 3 4 right and left yes perfect नंतर थर्ड स्टेप राईट लेग टो टच करूया पहा 1 2 3 4 and लेग कर्ल 5 6 7 8 कसं करणार लक्ष द्या 1 2 3 4 5 6 7 8 1 किती करणार 3 वेळेस रेडी अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 नो नो तिकडं लेग कर्ल नियत नाही लेग कर्ल म्हणजे पाय पाठीमागून उचलायचा आणि हातांचं पोझिशन काय असेल बायसेप कर्ल म्हणजे हे 1 2 3 4 हे 1 2 3 4 5 6 7 8 ओके समजलं करूया 3 वेळेस 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप आलं एकदा करूया पूर्ण सुरुवातीपासून त्या पहिल्या दोन स्टेप किती वेळेस केला साने साहेब 3 वेळेस नंतर हे हातांची स्टेप 3 वेळेस आणि आता टो टच आणि लेग कर्ल 3 वेळेस करूया हे सगळं 3 वेळेस समजलं सुरुवातीपासून 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 काही पण 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप 1 2 3 4 राईट लेफ्ट 1 2 3 4 राईट लेफ्ट 1 2 3 4 right and change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 समजलं अवघड नाही काही सुद्धा आता या सगळ्या ज्या 3 वेगळ्या स्टेप्स केल्या आपण सुरुवातीपासून सगळं अपोजिट साइडने रिपीट करूया म्हणजे काय करणार आता जाधव सर लेफ्ट लेग घेणार 1 2 3 4 5 6 सेकंडला कुठे जाणार लेफ्ट राईट आणि इथं
राईट. चला ह्या पहिल्या दोन स्टेप करून बघूया आधी. लेफ्टला घ्या, लेफ्ट. रेडी. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 लेफ्ट राईट अँड 5 6 नो. इथं आल्यावर काय करणार, उजवा पाय घेणार. ओके, होईल थोडं कन्फ्युजन होईल. करूया लेफ्ट अगेन, लेफ्ट. रेडी, कॉन्सन्ट्रेशन. लेफ्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 6 7 8. ही जी गडबड आहे ते नाही झाली पाहिजे. अगेन अगेन लेफ्ट साइडनं थोडंसं प्रॉब्लेम होईल का, लेफ्ट बाजू, लेफ्ट ब्रेन आपलं वीक असतं ऍज कम्पेअर राईट. करूया लेफ्ट, लेफ्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? तिथे फक्त उजवा पाय ठेवायचा की डावा पाय ठेवायचा आहे हेच समजून घ्यायचं फक्त. चला आता ह्या दोन स्टेप ज्या असू होते तिला 3 वेळेस करूया. रेडी, करेक्ट आलंच पाहिजे. रेडी. आता एक ब्रेन मध्ये फिक्स करा. हे आपण लेफ्ट घेतला, नंतर राईट घेतलं, हे समजलं. आता दुसऱ्यांदा कुठं जायचंय, हे लेफ्टला जायचंय. वापस आलो इथं पाय कोणता ठेवायचा आहे सांगा, राईट ठेवायचा आहे. ओके, हे लक्षात ठेवा फक्त. करूया पहिल्या दोन स्टेप 3 वेळेस. लेफ्ट लेग फर्स्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 right 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? नंतर दुसऱ्या स्टेपला काय करणार, 2 वेळेस हात समोर, लेफ्ट राईट. चला करूया, हे सगळ्यात सोपं. रेडी. 5 6 7 8 1 2 3 4 लेफ्ट राईट 1 2 3 4 लेफ्ट राईट 1 2 3 4 लेफ्ट अँड राईट. तिसऱ्यांदा काय करणार, लेफ्ट 1 2 3 4 5 6 7 8. रेडी. करूया पाय. And 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? हे दुसऱ्या दोन एकदम सोपे आहेत. पहिल्याच ज्या दोन आहेत त्या कन्फ्यूज करणार आहेत. काय कन्फ्यूज करायला, तर उजवा पाय ठेवायचा की डावा ठेवायचा आहे. चलो करूया. रेडी. लेफ्ट साइड, लेफ्ट. सगळंच लेफ्ट साइडने करूया सुरुवातीपासून एंड पर्यंत. लेफ्ट concentration. 5 6 left 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. Check. 5 6 7 8 1 2 4 left right 1 2 3 4 left right and 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4. गुड. एवढं डेंजर डॉक्टर भंडारे सर कन्फ्यूज व्हायचं नसते. तुम्ही काय कराल तर माहिती का, राईटने जे करायचे ते लेफ्टने कराल तो, फक्त हे हात इकडे तेवढे लेफ्टला नेलं होतं, बाकी सगळं राईटच कराल ते त्यांनी. तर लेफ्ट साइड आणखी एक वेळेस प्रॅक्टिस करूया. रेडी. पोझिशन लेफ्ट, लेफ्ट. कसं करायचंय बघा. आधी कोणता पाय घ्यायचा, आपण लेफ्ट साइडने करतोय, तर कोणता कुठं लेफ्ट पाय तोच आहे का. 1 2 3 4 5 6 हे झालं. नंतर लेफ्ट राईट आल्यावर कोणता पाय ठेवायचा इथं जाधव सर, त्यांचं बघा कोणता आहे, उजवा पाय ठेवायचा आहे. ओके चला करूया. रेडी. लेफ्ट घेऊया, पूर्ण करूया सुरुवातीपासून. रेडी. लेफ्ट फर्स्ट अँड कॉन्सन्ट्रेशन. 5 6 7 8 1 2 डॉक्टर अपूर्वा 5 6 7 8 1 2 3 4 5 6 गुड गुड 1 2 3 4 5 6 7 8 1 2
3 4 5 6 7 8 1 2 लक्ष 5 6 7 8 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 left right 1 2 3 4 left right 1 2 3 4 left and change 1 2 विसरले 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 काही अवघड नाही. तर एकदा करूया पूर्ण सुरुवातीपासून. आधी राईट साइड कंप्लीट झाली की लगेच लेफ्ट कंटिन्यू. ओके, राईट देन लेफ्ट. येईल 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 येईल. पहिला दिवस आहे तर ABCD पासून आपल्याला शिकायला भरपूर वेळ लागणार आहे. ओके, रेडी. तुमचा पहिला दिवस आहे. काही जणांचे 4 दिवस झालेत, काही जणांना 8 दिवस झालेत. चलो, येईल, हळूहळू येईल, एकदमच नाही येणार ते. रेडी. ओल्ड इज गोल्ड, मिस्टेक नाही करणार. आधी राईट नंतर लेफ्ट. कॉन्सन्ट्रेशन आलंच पाहिजे. चॅलेंज करा स्वतःला. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 right left 1 2 3 4 right left 1 2 3 4 right and change 1 2 3 4 5 6 concentration 1 2 3 4 5 6 5 slower 1 2 3 4 5 6 left 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 left right 1 2 3 4 left right 1 2 3 4 left right and 1 2 3 4 5 6 fire 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 समजलं. ओके, पुढे जाऊया. काय करायचं पहा. खाली आल्यानंतर जंप करूया. 1 2 3 4 5 6 clap clap. Easy, very easy. Ready? 5 6 7 jump 1 2 3 4 5 6. नंतर लेफ्ट ला घेऊया आणि 1 2 3 4 5 6 7 8 तीन वेळेस करू याला. तीन वेळेस. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप. इथंच थांबा. शेवटची स्टेप काय करायचं पहा. लेफ्ट एल्बो लेफ्ट लेग आणि 1 2 3 4 5 6 7 8 हे पोस्चर हे अँगल इथंच घ्या. हात मागेच असावा, हात इथे खाली नाही. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप. तीन वेळेस करू याला. नॉन स्टॉप तीन वेळेस. रेडी? and 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 गुड. इथेच थांबा. आता त्या पहिल्या ज्या स्टेप्स केल्या होत्या सगळ्या आपण, त्याच्यानंतर जंप केली, 2 क्लॅप केल्या, साइड टू साइड अप डाऊन 3 वेळेस केला, नंतर एल्बो टू नी स्टेप सुद्धा 3 वेळेस केली. समजलं इथपर्यंत? आता या ते जंप क्लॅप साइड टू साइड अप डाऊन एल्बो टू नी रिपीट करू. हे सगळं कसं करणार? इथूनच 1 2 3 4 5 6 क्लॅप क्लॅप, नंतर इकडं साइड टू साइड अप डाऊन किती वेळेस? 3 वेळेस. नंतर हे किती वेळेस? 3 वेळेस. करूया त्या जंप पासून. 5 6 7 जंप 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 energy 1 2 3 4 5 6 7 8 गुड. थांबा. एकदा करूया. कुठून करूया? त्या दुसऱ्या राऊंड पासून करूया. ते जम्प टर्न क्लॅप साइड टू साइड अप डाऊन एल्बो टू नी राईट लेफ्ट. समजलं का जाधव मॅडम? जम्प पासून. रेडी?
पोझिशन ते लक्षात असू द्या, ते येणं महत्वाचं नाही. जे जे मी अँगल सांगितलेत, जे जे पोस्चर सांगितलेत करताना, हे कशामुळे हेच आपण ॲब्स वर्कआउट करताना एल्बो टू नी क्रंचेस करतो, त्याच फिटनेस मुवमेंट शारीरिक हालचाली ते मी ह्या एरोबिक्स मध्ये ऍड करत असतो. हे करत करत तुमचा तो व्यायाम पण व्हावा. कशाचा? आता हे याच्याने काय होणार आहे? पोटाचा व्यायाम, ॲब्स पोटावरचं फॅट कमी होणार किंवा इथलं मसल टोन अप होणार. करूया त्या जंप पासून. 5 6 7 जंप. 1 2 3 4 5 6 1 2 विसरले. 5 6 7 8 1 2 concentration. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 change. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 jump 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 jump. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 energy. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 एकच हात. 5 6 7 8 1 2 3 4 5 6. यस, ओके. तर ते पहिला राऊंड करूया, न येणारा, जास्त कन्फ्यूज करणारा. लेफ्ट राईट नाही, राईट लेफ्ट. आधी राईट आहे. चलो रेडी. पहिला राऊंड. त्या पहिला 2 स्टेप 3 वेळेस, नंतर हँड स्टेप राईट लेफ्ट, आणि नंतर टो टच आणि लेग कर्ल. ओके, राईट झाले की लगेच लेफ्ट. कॉन्सन्ट्रेशन, एनर्जी अँड राईट लेग फर्स्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 concentration. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 लक्ष्य. 5 6 7 8 1 2 3 4 right left 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 left 1 2 very good. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 confusion. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 3 3 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 left right 1 2 3 4 left right and 1 2 3 4 left and change 1 2 लवकर. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 energy. 1 2 3 4 5 6 7 jump 1 2 3 4 5 6 1 2 लक्ष्य. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 energy. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 jump 1 2 लवकर. 5 6 1 2 faster. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. yes, break after break with music. आता आपण स्टेप्स काउंटिंग वर माहिती करून घेतल्यात. याला जे शेवटच्या ज्या नॉनस्टॉप जे आम्ही त्या स्टेप्स केल्या तेवढंच करायचे नाहीत. सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप त्या जे काउंटिंगवर घेतल्या मी ॲज इट इज तसंच करायचा प्रयत्न करा. कारण की त्याच्यामध्ये सुद्धा कॅलरीज बर्न होतात शिकत शिकत. आणि ते कसं, कुठलं अँगल कसं घ्यायचंय, कुठल्या बॉडी पार्टसाठी घ्यायचंय ते त्या पर्टिक्युलर स्टेपसाठी मी सांगितलेलं आहे. म्हणून जसं ॲज इट इज मी व्हिडिओ बनवला तसंच तुम्ही त्याला त्या व्यायामाला फॉलो करा. आता राहिलं म्युझिक सोबत कसं करायचंय, ते म्युझिक मी टाकतोय पण त्याला कॉपीराईट क्लेम म्हणा असे काही येत आहेत अडचणी, त्याच्यामुळे मी म्युझिक ॲड करत नाही त्याच्यावर. तर म्युझिकसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकेन, मग त्या म्युझिक सोबत तुम्हाला या सगळ्या स्टेप्स करता येतील. होप सो तुम्हाला या स्टेप्स आवडतील, व्हिडिओ एन्जॉय कराल. धन्यवाद.